शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे शेतात चारा आणण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा रविवारी सायंकाळी धारदार शस्त्रानं हातावर पायावर वर्मी वार करून सुनील भीमराव चव्हाण या शेतकऱ्याचा खून केल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी अवघ्या 8 तासात छडा लावून 10 जणांना ताब्यात घेतलंय. सदरचा खून कोणी केला आणि का केला अशा अनेक चर्चा कुरुंदवाड शहरात सुरू होत्या. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे व सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रात्री उशिरापर्यंत तपास सुरू केला आणि याचवेळी जुन्या बस स्थानक रिक्षा स्टॉपजवळचे CCTV फुटेज पाहिले आणि या CCTV मुख्य आरोपी बबिरे कितुरे आणि त्याचे सहकारी संशयितरित्या दिसून आले आणि पोलिसांनी 10 जणांना रात्रीच बेड्या ठोकल्या आणि त्यांची कसून चौकशी केल्यानंतर सदरचा खून पूर्ववैमनस्यातून झाला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे व सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. मयत सुनील चव्हाण याचे अनवडी नदीकडेला शेती आहे. सायंकाळी 5 च्या सुमारास आपली घोडागाडी घेऊन चारा आणण्यासाठी गेले होते. 5:30 च्या सुमारास त्याचा मेहुणा तेरवाडचे उपसरपंच जालिंदर शांडगे त्याच ठिकाणी चारा आणण्यासाठी गेले असता सुनील रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचं दिसलं. शांडगे यांनी नागरिकांच्या मदतीनं जयसिंगपुरेतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेलं, मात्र उपचारापूर्वीच मयत झाले होते. दरम्यान या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली. CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास करून या प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी राहुल किरण भबिरे राहणार कुरुंदवाड व पवन नागेश कित्तुरे कुरुंदवाड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक सखोल चौकशी केली असता पूर्ववैमनस्यातून राहुल भबिरे यांना पवन कित्तुरे याच्या मदतीनं 8 जणांना सांगून सुनील चव्हाण याच्यावर कट रचून कोयत्याच्या सहाय्यानं वार करून खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी असे राहुल किरण भबिरे राहणार कुरुंदवाड, पवन नागेश कित्तुरे राहणार परीट गल्ली कुरुंदवाड, सागर अरविंद पवार राहणार विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली, शाहजान अल्लाबक्ष पठाण राहणार कृष्णनगर गल्ली नंबर 4 इचलकरंजी, अनिकेत दत्तात्रय ढवणे राहणार विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली, तुषार तुकाराम भारंबल राहणार कराड रोड शाहूनगर विटा सांगली, रोहन किरण जावीर राहणार यशवंतनगर विटा जिल्हा सांगली, रितेश विकास खरात राहणार विटा जिल्हा सांगली, सोहन माणिक ठोकळे राहणार विटा जिल्हा सांगली. एक अल्पवयीन बालक यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी सागर खाडे, ज्ञानदेव सानप, विवेक करडे, फारुख जमादार, शहाजी फोंडे, अरुण नागरगोजे, अनिल चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अळसूळ. कुरुंदवाड शहरातील शेतकरी सुनील चव्हाण वय 56 वर्ष हे काल 15 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:00 च्या सुमारास शेतामध्ये वैरण आणण्याकरता गेले होते. त्यावेळी त्यांच्यावर त्यांच्या हातपाय तोडून त्यांचा खून करण्यात आला होता. याबाबत आपल्याला तक्रार प्राप्त होताच काल रात्रीच्या सुमारास आपण शहरातील CCTV फुटेज आणि गोपनीय साक्षीदारांच्या मार्फतीने तपास करून यातील मुख्य आरोपी राहुल बंबिरे याला निष्पन्न केलेला आहे आणि त्याला रात्री अटक करण्यात आलेली आहे. राहुल बंबिरे याच्यावर मयत सुनील चव्हाण यांनी 5 वर्षापूर्वी वार केलेले होते. त्या मारहाणीचा राग मनात धरून त्याचे राहुलचे साथीदार विटा सांगली येथील हद्दपरिसम सागर पवार आणि त्याचे इतर मित्र या साऱ्यांनी मिळून त्या अपमानाचा बदला घेण्याकरता त्याचा आज काल रोजी खून करण्यात आलेला आहे. यातील सर्व आरोपी 10 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून पुढील कायदेशीर तपास सुरू आहे.